बापरे, लय मोठं पापलेट आहे. किती हजाराचं पापलेट आहे? 7,000. बापरे, म्हणजे एवढे पण पापलेट मिळतात आणि लोक नेतात. सुरमईची कुटा 3, त्याच्यानंतर हे पापलेट बांगडो आणि हे पापलेट, हा खापरी पापलेट आणि हे कोलंबी. मस्त लागला. आता कसा आगळाशिवाय मजा नाही. माशा आतमध्ये टाकल्या ना आणि आता मिक्स करून घेता. पापलेटची कुटा आणि बांगडो पण फ्राय झालो आणि साराक पण कड इलेलो आणि सार पण रेडी झालं. फिश प्लॅटर बनवले ना आणि त्याच्यात हा अख्खा पापलेट, अख्खो बांगडो, सुरमईचा कूट आणि कोलंबी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, काल भाऊबीज झाली आणि भाऊबीजेसाठी त्यांचा भाव काल जुईनगरवरून आमच्याकडे इलो होतो. तर भाऊबीज झाली आणि आज तो आहे राहुलो सुट्टी असल्यामुळे आणि आज शुक्रवार त्यामुळे भावासाठी मासे तर हानूचे लागणारच. आणि लय दिवस झाले आम्ही भावरा खालो पण नाही आणि याचा भाव तर इलो निमित्त पण चांगला आणि म्हणजे भाऊबीज पण झाली आणि माझो पाडो पण झालो. त्यामुळे आज स्पेशल दीपावली जेवण बनवणार. त्याच्यासाठी आम्ही सर्व मासे हाणूक जातो, म्हणजे मी रोज मीच जात आहे. तर आज हे सर्व तिगवले यांचे बहिणी आणि त्यांचा भाव आणि मी आम्ही म्हावरा हाणूसाठी डोंबिवली वेस्टच्या फिश मार्केट का जातो. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला लेट्स गो गाईज. तर मंडळी, फिश मार्केट का तर इलो आम्ही आणि आता आतमध्ये जातो. बघूया गर्दी हा का नाही. आज जास्त गर्दी. चला हे बघ कसे चालतात. आज मासे तर भरपूर आहेत, पापलेटा वगैरे भरपूर आहेत अक्षरशः. हे बघा किती किलोचं आहे? 4 किलोचा. 4 किलो. काय प्राइस आहे? प्राइस काय? 3,000 रुपये 4 किलोची. लय मोठं. मासे लय महाग झाले आहेत. पोलीस बंदोबस्त पण फुल आहे. हे बघ क्रॅब बघा केवढे आहेत ते. बापरे, फर्स्ट टाइम समुद्रातले एवढे खेकडे बघितले. मोठे लय मोठे खेकडे आहेत. पहिल्यांदा बघितले आम्ही मोठे खेकडे. कुठे आहे? हो नमस्कार भोईर साहेब. पापलेट आहेत ना? बापरे, लय मोठे मोठे पापलेट आहेत. हे कसं आहे? हे लय मोठं दिसतं. बापरे, लय मोठं पापलेट आहे. किती हजाराचं पापलेट आहे? 7,000. बापरे, म्हणजे एवढे पण पापलेट मिळतात आणि लोक नेतात. किती किलोचं आहे ते? 2.5 किलोचं आहे. बापरे बापरे, आमची रेंज नाही तेवढी. दुसरा कुठला आहे? 3,000चा आहे. हे 3,000. अरे हा रे, पांढऱ्या पाण्याचा आहे, जबरदस्त आहे. हा पाहिजे 1200 रुपये. हे 1200 रुपये. हे 7,000चं घ्यायचं काय? 7,000 केव्हा घ्यायचा? ओके, नक्की 1 मिलियन सबस्क्रायबर होईल तेव्हा आपण नक्की घ्यायचा. ओके. तर फायनली आम्ही 3,000 रुपयाचा पापलेट घेतलं. ह्या तुम्ही बघू शकता. हा 3,000 रुपयाचा पापलेट किती किलोचा आहे? 1.5 किलो. किती? 1.5 किलो. 1.5 किलोचा आहे. हे बघा मोठा पापलेट. हे आम्ही घेतो आता. एकदम ताजा फडफडीत आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा फडफडीत हा पांढऱ्या पाण्याचा पापलेट हा अगदी. हा बघा कवटात वाटता. कवाट आहे ना? अंडी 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 तेच आमच्या भाषेत कवाट. मस्त एकदम ताजा फडफडीत हा, तुम्ही बघू शकता. कुठा एकदम मोठी आहेत, भरभक्कम कुठा आहेत. हे बघा एकदम मोठी कुटात आणि ताजी फडफडीत आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम मोठी आहेत, पांढऱ्या पाण्याचा. ओके ओके सर, कापा कापा. तर या अख्खा फ्रायसाठी घेतलो आम्ही. तर आता ह्या आम्ही फ्राय करूसाठी, अख्खा फ्राय करूसाठी मोठा सनसनीत पापलेट घेतलं. मजा येणार. मस्त मस्त. तर 2 पीस घेतो मी सुरमईचे. आम्हाला पण सामील करून घ्या त्याच्यात. हो हो. आमचं जरा काय तर झालं पाहिजे ना शो.
पुरे का काढू? नाही बस बस, दोनच पाहिजे होतं. तर म्हणजे हे सुरमईची मी कुटा घेतलाय. हे बघा, फिश प्लॅटर बनवतो हा. त्याच्यासाठी बांगडो पण एक घेते. हो बघा, ताजा बांगडो. म्हणजे असे हे करून द्या, तुकडे नको पाडू, फक्त काढून टाका. हा, सर्व गँग घेऊन आलो आज. फक्त असे कट मारा फक्त. हा, शाबाश. थोडीशी कोलंबी पण घेतला हो तोंडासाठी. सोलूनच घेतं म्हणजे आपले लवकर करून भेटाल. हे खैसून घुसतास. तर म्हणजे आमची रिक्षा येईल, आम्ही आपले जात आहोत घरा. चला, लेट्स गो गाईज. व्यवस्थित सर्व मासे बिशे पकडलास ना? दीपाली, तुला लय काम आज. काय ना काय बनवचा. एक कोलंबी आणि बांगडो असणार तो. आज उपवास सोडणार. हे सुरमईचे कुटा आहात, त्याच्यानंतर हे पापलेट आहात. ह्या मोठा पापलेट, ह्या छोटा पापलेट, ह्या पण मोठाच आहे. आणि ही कोलंबी आणि बांगडो. तर असं सर्व आम्ही आणलं. आज मोठी पार्टी आहे. दीपालीने हे सर्व मासे धुतल्यानं ते तुमका दाखवतंय. हे बघा, हे सुरमईचे कुटा आहेत 3. त्याच्यानंतर हे पापलेट, बांगडो आणि हे पापलेट हा, खापरी पापलेट. आणि हे कोलंबी 1 वाटो. तर ह्या सर्व आता बनवचा. आणि या सर्व बनवची जबाबदारी दीपालीची. आणि एक फिश प्लॅटर बनवणार दीपाली. म्हणजे त्याच्यात अख्खा पापलेट, बांगडो, सुरमई आणि कोलंबी फ्राय. तर असे 4 हे करणार. आणि एक खेकडो देत होतो, तो आणला असते तर मस्तपैकी प्लॅटर आपला पूर्ण झालो असतो. ठीक आहे, नेक्स्ट टाइम करू आपण. तर हे जियाईला मीठ टाकू का? बरोबर मापात टाक, मोजून मापून अगदी. सर्व मीठ लावून घेता. आणि मासे एकदम ताजे फडफड येतात. पापलेट म्हणा किंवा सुरमई म्हणा, सर्व एकदम ताजा फडफड येतात. हे बघा, दीपालीनं हे मीठ लावून ठेवल्या नव्हता. 15 मिनिटं ना, 15-20 मिनिटं मीठ लावून ठेवल्यान. आणि आता सर्व मासे धुवून घेतल्यानं. हे बघा, आणि वाटे पण काढल्यानं. हे आता फ्रायसाठी ठेवल्यानं. दुपारीसाठी आता फ्राय करणार. हे संध्याकाळी फ्राय करणार. आणि हे आता सारासाठी, ह्या सर्व माशांचा सार बनवणार. तर आता दीपाली सर्व कामाक लागणार आहे. चल, 2 तवे ठेव. म्हणजे एकात पापलेट फ्राय कर, एकात सुरमई फ्राय कर. तर आता सारा आता दीपाली मासे सोडता. हे बघा, लय मोठे मासे आहेत, त्यामुळे टोप तुझं छोटं झालं. थोडं टाकलं तरी नाही वाटत. हे बघा, सारा टाकूया. हो, आता पण सारातच टाक. तर दीपालीने सर्व मासे आतमध्ये टाकल्यानं आणि आता मिक्स करून घेता. वा, मस्त अगदी स्मेल येईल साराचं. जरा कड येलो ना, आणि त्यामुळे लय घट्ट बनवलंस. पाणी टाकते थोडं. हा, पाणी टाक थोडंसं. पहिला हे का आगो लावतं ना, आणि नंतर बांगडे का. चिंगळान पण हा फ्राय करूचे आहेत ना, ते फ्राय करूचे ना ही चिंगळा. ओके ओके. आणि आता एक खास खळगे दीपाली व्यवस्थित भरून घेता. हा बघ, ते का आतमध्ये लागा व्हाय. हा, लागू खावा ना. वरते सगळं वासा. पापलेटाक लावून घेतल्या मस्तपैकी आगूर. आणि आता सुरमई का लावता. सुरमई म्हणजे सुरमईच्या कुटांका वत अजून हे आगूर. हा, वत ना, तो पण आहे ना. लावतो आपला. लाव काय ना, पैसे नाही लागत. आगळाक लागतात पैसे, पण तो आणलेलो आहे ना आता. मस्त लागला. आता कसा आगळाशिवाय मजा नाही. मोठा बांगडो. मजबूत आहे बांगडो. लय जणांचे कमेंट असतात की फिश फ्राय करताना तुम्ही खयचो मसाला वापरतास, काय वापरतास. तर आज दीपाली फिश फ्राय करता, त्यामुळे तुमका सर्व डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि फिश करीची रेसिपी हवी असली तर लॉग नंबर 113 बघा, ते सर्व डिटेलमध्ये सांगितलेला. चला, तर आता फिश फ्रायसाठी काय लागतं, खयचो मसाला लागता तो बघूया. तर दीपाली सांग, फिश फ्रायसाठी काय काय वापरतोस तू.
फिश फ्राय मसालो हा, त्याच्यात बेडगी मिरची हा, धणे आणि हळद ओके. हे बनवून घेतलेलो हा. मसालेवाले हद ना लालबागचे, तेव्हा मी हो बनवून घेतलो हा. पण तांदळाचं पीठ आणि बारीक रवा. ओके, तांदळाचं पीठ आणि बारीक रवा आणि ह्यो मसालो जो आम्ही बनवून घेतलेलो फिश फ्राय साठी. तर ह्या सर्व मालवणी तिन्ही फिश फ्राय मसाला. हा मालवणी फिश फ्राय मसालो. तर ह्यो सर्व आता मिक्स करून घेता दीपाली आणि हेच कोटिंग लावणार. आणि बाकी आगू लावलेलो. काही लोक ते चिंचाचा पाणी पण लावतात, लिंबू लावतात, म्हणजे काहीतरी आंबट हवा त्याचा हिवसान जाऊसाठी काहीतरी आंबट हवा. तर काही लोक लिंबू पण लावतात, काही लोक चिंचेचं पाणी करून काढतात लावतात आणि आम्ही आगोय लावतो कोकमाचा, म्हणजे आंबट काहीतरी हवा बस. तर आता हे सर्व मिक्स केल्यान मसालो पहिला पापलेट टाकूया म्हणजे भाजतात ना पापलेट. हा ते का वेळ लागणारा भात म्हणून बाकीचं तर पातळ. आणि आम्ही आता खंडी तवा आणलो, पण ह्याचा लपडा काय झाला, ह्यो जरा खोलगट हा, त्यामुळे वरचे मासे भाजत नाही, हे भाजतात म्हणून लपडा झाला. त्याच्यानंतर आम्ही भिडाचो आणलो, सर्वात महागडो तवा आणलो भिडाचो, तो खाली आहे, तो पण तुमका दाखवतो. हा या तो पण दाखवतो तुमका. ह्यो बघा, ह्यो सर्वात महागडो तवा भिडाचो आणि हेवी पण. तर आणि पण ते दोन त्याचा पण लपडा झाला. नाही त्याचा तेल असं साईड जातं, साईड का जात त्याचा प्लेन हा पूर्ण, त्याचा साईड का जाता, मध्ये तेल रवत नाही. आणि ह्याचा मध्येच तेल रवता, साईड का रवत नाही. म्हणून आम्ही आता तिसरो तवा आणलो. बेस त्याचा सेम नाही. प्रत्येकाचे वेगवेगळे बेस आहेत आणि ह्याचा भारीच आहे. आता फर्स्ट टाइम आम्ही ह्याच्यावर फ्राय करणार आहोत, आता नवीन तव्यावर. नवीन आणि आम्ही सगळे तवे नाही लोकल मार्केट मधून आणतो, शॉप मधनं डोंबिवलीच्या. हा म्हणजे ऑनलाईन नाही मागवत आम्ही, लोकल ते जातो बघतो साईज वगैरे सर्व आणि आम्ही घेऊन येतो. नाही तर सर्वजण मागत लिंक सांगा, लिंक द्या, लिंक द्या. ते लोकल मार्केट जे दुकान असतात डायरेक्टली लोकल मार्केट मधून आणतो. हा तो सिरॅमिक कोटिंग, सिरॅमिक कोटिंगचा, ह्यो लोखंडी आहे, ह्यो लोखंडी तो भिडाचा. तो भिडाचा. तीन तऱ्हेचे तीन डबे. पण आता डिश मध्ये रवतच नाही पापलेट लय मोठा, रवत नाही डिश. व्यवस्थित अगदी लावून घे पोटी. तिने हे सर्व ना डोका वगैरे कापून दिल्या नाही देणार आहे, तसाच दिला ना अख्खा पापलेट, त्यामुळे लपडा झाला. आणि आमच्याकडे तेवढी मोठी हत्यारा नसल्यामुळे आम्ही तसाच ठेवलो. शेपटे काय पण लाव. तर पहिला जाणार लोखंडी तव्यावर पापलेट आणि त्याच्यानंतर सिरॅमिक कोटिंगवर बाकीचे पापलेट आणि सुरमई. भिड्याचा आम्ही लांब ठेवलो, ते का नाही भिडलो आम्ही. तव्यावर टाकल्या ना पापलेट दीपाली आणि तेल पण वतल्या ना. आज पहिल्यांदा सिरॅमिक कोटिंगच्या तव्यावर फ्राय करतो. हो, कारण आम्ही भिडाचा आणि झाला लोखंडाचा. नॉन स्टिक वर फ्राय केलो, पण सिरॅमिक वर नाही केलो. सिरॅमिक कोटिंग वर आता करतो, बघूया. ह्या तव्यांची लपडीच असतात, हे बघा तेल टाकल्याला काहीतरीच जातात. तर म्हणजे सुरमईची 3 कुटा ह्या तव्यावर फ्राय करून ठेवल्या ना, सारा काही उकळी येता आणि पापलेट खाई ठेवल्या ना. तर असा ह्या लागोपाठ सर्व दीपाली मल्टीटास्किंग काम करता. त्याच्यानंतर ही पण पापलेट आहात, बांगडो आहात, त्याच्यानंतर कोलंबी पण हा फ्राय करूची. तर बघू आता कसा करता दीपाली. हा आता उखाळो इलो दीपाली कोकमा टाकला, अगदी दीपाली चरचरीत भाजून घेता. आणि आता कोलंबी पण भाजून घेता. कोलंबी आता तेल वतीत मस्त एक साइड मस्त झाले भाजून. आवाज एकदम खतरनाक येतात, चरचरीत आवाज येत आहे. हो बघा आता होला काय बांगडो आणि हे ह्याचे नाही पापलेटा पण आहेत ना, पापलेटा पण मोस्टली झाला सर तापण झालो. मग तो सिरॅमिक कोटिंगचा एक फायदो असता, त्याचा कोटिंग जात नाही. म्हणजे तव्याचा एक वेळ जात कोटिंग, पण ह्याचा जात नाही, मासे चिकटत नाही. आणि त्या तव्यांची हे बघा पलटी मारताना खाली चिकटून राहता आणि त्या सर्व जातात. त्यामुळे सिरॅमिक कोटिंग चांगलं असतं, म्हणजे नॉनस्टिकचे. बांगडो आणि पापलेटची कुटा 2 हत ती दीपाली हे भाजून घेता सर्व. त्याचा पण लपडा ताच होता, तेल एका साईड का जाता.
तर आता पापलेटची कुटा आणि बांगडो पण फ्राय करून फायनली दीपालीने सर्व मासे फ्राय केल्यानंत आणि हे छोटे कंपनी पण हे बघू केली आहेत. तर तुम्ही हे बघू शकता पापलेट पण फ्राय झाला, अख्खा पापलेट पण फ्राय झाला, सुरमईची कुटा फ्राय झाली आहेत, त्याच्यानंतर कोलंबी फ्राय झाली आहेत, पापलेटची कुटा आणि बांगडो पण फ्राय झालो आणि साराक पण कड इलेलो आणि सार पण रेडी झालेला. तर तुम्ही या सर्व बघू शकतास, या सर्व अगदी रेडी झालेला आणि थोडे मासे आम्ही रात्रींसाठी फ्रायसाठी ठेवलेले आहेत. तर आता आम्ही जेवू जातो. चला मंडळी, चला चला. हे जेवू बसले तुम्ही बघू शकतास आणि दोन बहिणींचा भाव मध्ये बसलो आणि भावासाठी आज स्पेशल फिश प्लॅटर तुम्ही बघू शकतास. हा बघा, ही हा फिश प्लॅटर ते तुमका दाखवतोय. ही ह्यांच्या भावासाठी दीपालीन खास फिश प्लॅटर बनवले ना आणि त्याच्यात हा अख्खा पापलेट, अख्खो बांगडो, सुरमईचा कूट आणि कोलंबी. तर असा ह्या फिश प्लॅटर हा जा हे दोन बहिणी आपल्या भावाक देणार करतात. त्यांनी काल ते का गिफ्ट दिला नव्हता आणि आज जिया आणि भावीने हे का गिफ्ट दिल्याने. हा बघा, घे गिफ्ट घेतलं ना. काय आवडणार ह्याच्यातला, काय खाणार तू, काय खाणार? पापलेट. ह्यो पण पापलेट लवरच झालो. शाबाश. राजवीर कसा पापलेट आवडला? मजा. मग भात कोण खाणार? काय नुसता ह्याच खाणार? फिश प्लॅटरच खाणार? भात पण जेव आणि फिश पण खा. तुका अख्खा पापलेट खाऊचा या तुझ्याकडेच ठेव. तुका नाही संपला तर बहिणी बाजूक बसलेले त्यांका सांग, ते बरोबर मदत करतील. तर म्हणजे हे जियान पण सुरुवात केला ना पापलेट. हे बघ, पापलेटाचा हे खाता, शेपडी खाता आणि ती शेपडी पण लय मोठी ठेवल्या ना. माका वाटतं जिया शेपडी खाता म्हणून तिने मोठी ठेवल्यानं वाटतं, होय ना? त्यांना माहीत आहे जिया आमच्या पापलेटची शेपडी खाता, त्यामुळे त्यांच्याने हे बघा किती मोठी ठेवल्याने ते. हा, अजून एक तुकडं करतात ना, तर आज लय मोठी ठेवल्याने. तू आज गेलस म्हणून समजला जिया. हा, खा खा. भावी सुरुवात केल्या ना आणि भावी आहे कोलंबीच खाता वाटतं. कसे लागतात कोलंबी? आणि भात काय हे काय सार काय तिखट आहे की काय लावून लावून खात असता? हे काय तिखट हा, सर्व गोड खाऊची सवय आहे. तो बघ किती खाता तो. ते का मासे देवा बिचारा का खायचो सारात लावू का फ्रायचो हो ते का ऐकत नाही तू. हे पण कुठं मोठी आहेत ना सारातले, भारीच लागतात. 4-5 तुकडे टाकल्यानंतर भरला तो. आणि एवढे जास्त मसाला तर तेवढे टेस्ट लागतात. ज्या शेपटी संपत नाही अजून ना. राजूने एक तुकडा संपवल्या, भावीचा भात संपला, माशा नाही संपत. कोलंबी हवी फक्त, कोलंबी सरायला सगळे. सार मस्त झाला दुपारी. फ्रायचे पण मासे भारी लागतात. फ्रेश होते मासे आता. सुरमई सगळे फ्रेश होते. सुरमई फ्रेश होती, पापलेट हो दिसत होती ना स्किन बिन त्याची. तरी याच्यात सुरमई नाही टाकू होय सार मध्ये. बांगडो खावचं राहलो. बांगडो हा बांगडो. पापलेट पण मोठा हा बस सरत नाही म्हणजे आम्ही चौघांनी खाऊन पण टेस्ट करून बघा मोठा पापलेट कसा. हा बघते मोठा होता पापलेट. आणि हा किती आहे त्याच्यात मास किती आहे? जाडजूड आता. मजा.